सर्व मॉडेल्स तयार असतील तर कृपया त्यांनी स्टेज जवळ लावून. ओके, तर आपल्यातल्याच महिला, आपल्या विभाग प्रतिनिधी आणि काही विनर देखील आपल्या या कार्यक्रमात आज उपस्थित आहेत आणि यांच्यासाठी आपण आज जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण आपल्यातीलच महिला आज मॉडेल झाल्या आहेत आणि एक वेगळाच अनुभव आज त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मॉडेलला अगदी उत्स्फूर्तपणे तुम्ही चांगला प्रतिसाद द्यायचा. धन्यवाद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपला आवाज आपली सखीच्या सर्व येत्या मॉडेलसाठी. आपला आवाज. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे सेकंड राऊंडसाठी. आपल्याच प्रतिनिधी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपला आवाज आपली सखी डीजे पार्टी फॅशन वॉक. आपण आपल्या महिलांसाठी टाळ्या वाजवू शकतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
the beat, come on, turn up. Turn up. Turn up. Oh, that's what I do. They never lie to me. Oh, come on, baby, do me what? This moga hai jalwa. This moga hai jalwa. विनंती आहे कृपया एसी वाढवण्यात यावा. शंका hai jalwa. एसी थोडासा वाढवला तर Not even smiling at her. She got me styling at her. विनंत्या प्रतिनिधींना विनंती आहे कृपया थोडासा एसी वाढवायचा आहे. मस्करीचा भाग आहे. मीनाताई यादव यांचे इथे आगमन झाले, त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माझी नगरसेविका, त्याचप्रमाणे माझी महापौर राहुल जाधव यांचे मिसेस मंगल जाधव इथे उपस्थित आहे आणि खूप छान वाटते की फक्त एका फोनवर त्यांनी वेळ काढला आणि आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाल्यात. आणि आमच्या सगळ्या विभाग प्रतिनिधींनी त्यांना फोन केलेले, म्हणजे आम्ही पण एक आमच्या विभाग प्रतिनिधींना एक जबाबदारी देतो, कारण का आता सगळ्या ठिकाणी मी पोहोचू शकत नाही आणि त्या त्या एरियामधून त्या प्रतिनिधींनी त्यांना इन्व्हिटेशन दिलं आणि सगळ्याच आपल्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. त्याबद्दल आपला आवाज आपल्या सगळीकडनं त्यांचे मनपूर्वक आभार, सगळ्या विभाग प्रतिनिधींचे आभार. आणि आत्ता बऱ्याच जणी येतात आहे आणि आम्हाला वॉक करायचं आहे, तर त्यांच्यासाठी जाताना किंवा मध्यंतरी आपण एक वॉक घेणार आहोत, कारण हा वॉक 3 दिवस त्यांनी प्रॅक्टिस करून बसवलेला आहे. 3 दिवस त्यांनी मेहनत घेतलेली आहे. तुम्हाला वाटत असेल पण या सगळ्या लांबून लांबून म्हणजे प्रत्येक प्रतिनिधी त्या विभागाचं प्रतिनिधित्व करते. काही देहूवरून आहे, पिंपरी, चिंचवड, निगडी, सांगली अशा सगळ्या एरियातले आपले हे प्रतिनिधी आहात. तुमच्या प्रतिनिधी आहेत, तुम्ही ओळखता की नाही मला माहीत नाही, कारण बऱ्याच जणींना मी पण ओळखलं नाही. तर एक तर आजी आहे, एक जण सासूबाई आहे, म्हणजे आशाही आहेत आमच्या अनिता मॅडम कुठे